माझं नाव विलास समाधान खुसे। मागील 15 ते 20 दिवसापासून पाण्याची खूप टंचाई होती, ती लक्षात घेता गावातील सरपंचांनी स्वतःच्या विहिरीतून पाईपलाईन करून स्वखर्चातून सरकारी विहिरीमध्ये पाणी आणले, आणि ते तरीसुद्धा पाण्याची अडचण भागत नाही। तर सगळ्या गावकऱ्याची अशी इच्छा आहे की शासनाकडून काही टँकरचा कोदा इथे लाभ व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे। येथील छोटे मुलं त्यांना दूर शेतामध्ये जावं लागत आहे पाणी आणण्यासाठी, तरी शासनाला एवढी साथ देऊन विनंती आहे की त्यांनी टँकरचं सुद्धा आमच्या गावाला करावं। मी विलास जगन बावसकर, ग्रामपंचायत सदस्य। माझ्या गावातील 10 किंवा 20 दिवसापूर्वी पाण्याची खूप टंचाई चालू होती, त्यामुळे गावातले सरपंच श्रीमती कृष्णा आरती कृष्णा काळे यांनी लोकांचा त्रास बघून त्यांनी आमच्या गावातील त्यांच्या स्वतःच्या विहिरीतून गावात लोकांना पाणी पुरवठ्याची सोय करून दिली तात्पुरती। हे सुद्धा पाणी आम्हाला 10 ते 15 दिवस पुरेल, त्यानंतर आम्हाला पाण्यासाठी इकडे तिकडे फिरावेच लागणार आहेत। त्यासाठी मी शासनाला एवढी विनंती करतो की आमच्या गावासाठी फक्त पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून द्यायची। शासन दरबारी मला एवढं सांगा वाटतं की आमचं कोदा हे गाव जालना जिल्ह्याच्या शेवटच्या टोकामध्ये, म्हणजे इकडे आणि विदर्भ आणि इकडं मराठवाडा या दोन्हींच्या सीमेवर असल्यामुळं या गावाकडे नेहमी शासनाचं थोडंसं या ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे। त्यामुळे या गावाला कायमची पाण्याची पुरवठ्याची सोय या ठिकाणी शासनाने जर केली तर या ठिकाणी निश्चितच गावकऱ्यांच्या मनावर ओठावर समाधान या ठिकाणी लाभेल, आणि निश्चितच जो माणसाच्या ज्या जीवनातल्या गरजा आहे पाणी हे महत्वाचं आहे, म्हणून पाण्यासाठी भटकंती यासाठी नंतर करावी लागणार नाही, अशीच कायमची पाणी पुरवठ्याची सोय शासनाने या ठिकाणी करावी। जवळच असलेल्या आणवा गावाला सुद्धा शेलूद येथून पाण्याची पुरवठ्याची पाईपलाईन आहे, आणि बरेचशा जळगाव सपकाळ असेल या गावाला सुद्धा शेलूद येथून पाईपलाईन आहे, परंतु कोदा या गावाला कायमची पाणी पुरवठ्याची सोय अजूनही झालेली नाही। मला असं वाटतं की आमच्या गावकऱ्याच्या वतीनं व ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्याच्या सरपंचाच्या वतीनं व माता भगिनींच्या महिला मंडळीच्या वतीनं आम्ही शासन दरबार एवढंच सांगतो की आम्हाला तलावाच्या ठिकाणून या गावाला कायमची पाणी पुरवठा जर केला तर शासनाचे निश्चितच या ठिकाणी आमचं गाव सदैव आभारी राहील आणि शासनाला। सर्वप्रथम मी आरती कृष्णा काळे, राहणार कोदेश्वर या गावची सरपंच, तालुका भोकरदन, जिल्हा जालना। तसे आमच्या गावामध्ये पाण्याची पहिल्यापासूनच टंचाई, पावसाळ्यातच फक्त इथं नळ येतात, पण आता सध्या 15 दिवसापासून गावामध्ये फारच पाण्याची टंचाई जाणवत असल्या कारणामुळं आणि गावातल्या लोकांची फार भटकंती होत असल्या कारणामुळं आम्हाला त्याच्यासाठी एक उपाय म्हणून मी माझ्या स्वतःच्या शेतातल्या विहिरीतून पाईपलाईन करून गावासाठी आम्ही पाणी पुरवण्याचे ठरवले। त्यामुळे पाण्याचा पुरवठा झाला, पण ते पाणी आता बहुतेक एक महिनाभर पुरेल, पण त्याच्यानंतर 15 दिवस गावासाठी ते पाणी पुरेल, पण नंतर पाण्यासाठी पुन्हा गावाची भटकंतीच होणार आहे। त्याच्यासाठी मी शासनाला अशी विनंती करते की आमच्या गावाला पाणी पुरवठ्याची सोय करण्यात यावी।